शकताय बिस्किटांप्रमाणेच छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही शंकरपाळी तयार झालेली आहेत। नमस्कार, प्रणिताच रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि अशा मंद मंद पावसामध्ये आपल्याला काहीतरी तळलेलं खायची इच्छा अनावर होते। तर अशा वेळी आपण अशी ही खारी शंकरपाळी नक्कीच बनवू शकता। तर त्यासाठी साहित्यसुद्धा अगदी मोजकंच आहे आणि घरात उपलब्ध असलेलंच आहे। लहान मुलांना सुद्धा मधल्या वेळेत काहीतरी खाऊ लागतो, तर त्यावेळेस तुम्ही अशी शंकरपाळी घरी बनवून मधल्या वेळात मुलांना देऊ शकता। शंकरपाळी छान खुसखुशीत होतात आणि भरपूर दिवसांपर्यंत टिकतात। एका वेळेस बनवून तुम्ही भरपूर दिवसांपर्यंत त्यांचा आनंद घेऊ शकताय। बघू शकता इथे एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवते। बघा किती छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत। चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। तर इथे मी 2 कप गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवून दाखवत आहे। त्यासाठी इथे मी एका कोलगट बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेत आहे। याऐवजी आपण एखादी वाटीचं प्रमाण ठरवून घेऊ शकता। आता यातच आपल्याला पाव कप रवा घालायचा आहे, बारीक रवा। रवा घातल्यामुळे शंकरपाळी छान कुरकुरीत पण येतात आणि ती नरम पण पडत नाहीत। आता थोडी मसालेदार चव येण्यासाठी आपण यात काही साहित्य घालतोय। तर इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा ओवा घेतलाय। ओवा या प्रकारे चुरगाळून घालायचा, म्हणजे त्याची चव छान येते शंकरपाळ्यांमध्ये। आता त्याच चमच्याने अर्धा चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे आणि थोडीशी तिखट चव येण्यासाठी यामध्ये मी घालते आहे लाल तिखट। तर या चमचाने इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घालत आहे। आपल्या चवीनुसार आपण तिखट कमी किंवा जास्त घेऊ शकता। लाल तिखटामुळे रंगसुद्धा शंकरपाळ्यांना छान येतो। यात आणखी छान फ्लेवर येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा कसुरी मेथी घातलेली आहे। एक छोटी वाटी बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे। आता आपल्याला यामध्ये 1 चमचा पांढरे तीळसुद्धा घालायचे आहेत। जर आपल्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता। आता घालूया त्याच चमच्याने 1.5 चमचा मीठ। आपल्या चवीनुसार मीठही आपण कमी जास्त घेऊ शकता। आता थोडी चटपटीत चव येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे। यातील आमचूर पावडर आणि कसुरी मेथी हे साहित्य ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता। यातच मी 2 चमचे तेलसुद्धा घातलेलं आहे, तर आपण थंडच तेल यामध्ये घातलेलं आहे। आता हे घातलेलं सर्व साहित्य आपण पिठात व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलसुद्धा पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया। तर पीठ चोळताना आपण या प्रकारे जर मुठीत पीठ घेतलं तर त्याचा गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपलं हे तेलाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं। जर आपल्याला कमी वाटत असेल तर आपण आणखी थोडंसं यामध्ये घालू शकता, कारण कप वाटी आपण जर पीठ त्यामध्ये दाबून भरलं तर जास्त पीठ येतं म्हणून सांगते। तर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे। तर इथे या वाटीने आपल्याला 1 कप व थोडंसं पाणी वर हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे। बघा आता आपला हा गोळा असा मळून तयार आहे। थोडंसं आपण आणखी चोळून घेऊया, छान प्लेन करून घेऊया। तर यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे गोळा थोडा आपण रेस्ट करायला जेव्हा ठेवणार त्यानंतर तो घट्टसर होणारच आहे। आता छान प्लेन करून घेतलेला आहे आपण गोळा। यावर आता आपण एक झाकण ठेवूया आणि साधारण 10 मिनिटासाठी याला बाजूला ठेवूया। तर आता 10 मिनिट झालेले आहेत। बघा गोळा छान असा सेट झालेला आहे, मुरलेला आहे। आता आणखी आपण याला थोडंसं चोळून घेऊया। बघा रव्यामुळे हा गोळा थोडासा आणखी घट्टसर झालेला आहे। गोळा मळण्यासाठी आपण इथे तेलाचा वापरसुद्धा करू शकता। आता या मोठ्या गोळ्याचे आपल्याला या प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला शंकरपाळी बनवण्यासाठी पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत। तर अशा पद्धतीने इथे मी हातावरच हे गोळे बनवून घेत आहे। हवं तर आपण यासाठी पोळपाटाचा वापरसुद्धा करू शकता। बघू शकताय मसाले गोळ्यामध्ये किती छान दिसत आहे आणि तळल्यानंतरसुद्धा याचा फ्लेवर खूप छान लागतो। बघा या पद्धतीने इथे मी संपूर्ण गोळ्याचे या प्रकारे 5 गोळे करून घेतलेले आहेत। आता इथे मी पोळपाट घेतला आहे, त्यावर थोडंसं आपण तेल लावलं आहे आणि आता आपल्याला हा गोळा असा या प्रकारे पोळीमध्ये लाटून घ्यायचा आहे। पोळी आपल्याला छान अशी पातळसर लाटायची आहे। फारशी जाडसर ही पोळी ठेवू नका, नाहीतर मग शंकरपाळी आपले नरम पडू शकतात। आता इथे आपली पोळी लाटून तयार आहे। तर इथे माझ्याकडे शंकरपाळी कटर आहे, जर आपल्याकडे असेल तर आपण यानेच कट करा, म्हणजे साईडने शेप छान दिसतो। नाहीतर आपण एखाद्या सुरीच्या मदतीने सुद्धा हे शंकरपाळी कट करू शकता। या पद्धतीने आपण साईडचा भाग काढून घेतलेला आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारात ही शंकरपाळी
कापून घ्यायची आहे। तर इथे मी डायमंड शेपमध्ये शंकरपाळी कट करून घेत आहे। हवं तर आपण स्क्वेअरमध्ये किंवा लांब लांब पट्ट्यांमध्ये सुद्धा ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता। आता शंकरपाळी कट करून झालेली आहेत बघा, पोळपाटापासून सहज वेगळे होत आहेत। आपण एका प्लेटमध्ये ही शंकरपाळी काढून घेऊया। तर आता याच प्रकारे इथे मी सर्व गोळ्यांच्या पोळ्यासुद्धा लाटून घेणार आहे आणि शंकरपाळीसुद्धा कट करून घेणार आहे। बघा इथे सर्व शंकरपाळी आपण एकाच वेळेस कट करून घेतलेली आहे। शंकरपाळी अजिबात ताटाला चिकटत नाही, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि आपला गोळासुद्धा आपण छान असा घट्टसर मळलेला होता। चला तर आता आपण शंकरपाळी तळून घेऊया। त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल यासाठी तुम्ही कोणतेही वापरू शकता, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल वगैरे। आता एक शंकरपाळा आपण छान तळून बघतोय। तेल छान कडकडीत गरम असतानाच आपल्याला यामध्ये शंकरपाळी घालायची आहे। बघा शंकरपाळा छान असा फुगून तयार झालेला आहे। तर आपलं तेल हे छान असं तापलेलं आहे असं आपण समजायचं। तर आता याच वेळी आपल्याला आपण कट करून घेतलेली शंकरपाळी यामध्ये घालायची आहे। आपण कढईमध्ये जेवढे तेल घातले त्यानुसार आपण शंकरपाळी यामध्ये घालायची आहे, कारण प्रत्येक शंकरपाळ्याचं पीस हे व्यवस्थित तळायला हवं। त्याला पुरेशी मोकळी जागा या कढईमध्ये मिळायला हवी, म्हणून आपण अगदीच फार शंकरपाळे एकाच वेळेस कढईत घालू नका। आता शंकरपाळ्यांचा रंग थोडा चेंज झाला आहे, तर आपण यावेळेस गॅस कमी करायचा आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत। अगदी मंद तेलावर आपण शंकरपाळी तळली तर मग ती छान अशी कुरकुरीत होतात। म्हणून शंकरपाळी तळताना अगोदर टेम्परेचर तेलाचं जरा जास्त हवं आणि त्यानंतर आपल्याला ते कमी करायचं आहे। तर अशा प्रकारे आपली ही शंकरपाळी छान अशी तळून तयार झालेली आहे। बुळबुळे येणे बंद झालेले आहे, म्हणजे आपली शंकरपाळी तळलेली आहेत। आता आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेतले, तेल या प्रकारे निथळून घ्यायचं आहे आणि एखाद्या टिश्यू पेपरवर आपल्याला ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे। आता याच पद्धतीने आपण उर्वरित बॅचेस शंकरपाळ्यांच्या तळून घेणार आहोत। बघा रंग किती छान आलेला आहे शंकरपाळ्यांना। आता इथे मी काही शंकरपाळी या प्रकारे लांबट आकारामध्ये कट करून घेतलेली आहे। तर ही लांबट आकाराची शंकरपाळी सुद्धा आपण इथे तळून घेत आहोत। ही सुद्धा शंकरपाळी दिसायला छान दिसतात आणि मुलांना आवडतातच। तर ही शंकरपाळी आपण तळून घेतलेली आहेत। बघा किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही इथे आवाज ऐकला असेल। तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही शेपमध्ये शंकरपाळी बनवू शकता। याला आपण जिरा शंकरपाळी सुद्धा म्हणू शकता। आपण चहासोबत सुद्धा याचा आनंद घेऊ शकता, मुलांना मधल्या वेळेत खायला देऊ शकता किंवा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकता। तर अशा पद्धतीची ही छान अशी कुरकुरीत खुसखुशीत अगदी साधी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात तयार होणारी शंकरपाळी तुम्ही सुद्धा बनवून बघा। खूप छान अगदी खाऱ्या बिस्किटांप्रमाणेच ही शंकरपाळी तयार होतात। याला तुम्ही जिरा शंकरपाळी सुद्धा म्हणू शकता। तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताज रेसिपी मराठीला जरूर सबस्क्राईब करा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।